नमस्कार, कसे आहात? बघा, आता खंबाळे मैदानावरून येतोय. आज खंबाळे येतोय, एखाद्यात एक बैलचं मैदान होत. या मैदानामध्ये आपला सुंदर घेऊन गेलो होतं. तर सकाळी काय झालं होतं की आपला पहिरा सकाळी बाब्याबर होता. त्याबद्दल बाब्याचे खऱ्या अर्थाने मी फौजींचे आभार मानले होते. आणि मग सकाळी पहिल्या गटात आपली गाडी लागली आणि बाब्याला खूप तळ आहे. तुम्हाला तर माहिती आहे की महाराष्ट्रातला सध्या एक टॉपचा बैल आहे की ज्याला सगळ्यात जास्त तळ आहे. तर बाब्याला जास्त तळ असल्यामुळं तर तो सुंदरला काय सहन झाला नाही. त्याच्यामुळे आपली गाडी लॉबी झाली आणि मग लॉबी झाल्यानंतर आपण मग फौजींना सांगितलं की बाबा तुम्ही दुसऱ्या पायऱ्यात पळा, आम्ही दुसऱ्या पायऱ्यात पळतो. कारण तो तडाखा त्याला सहनच होत नव्हता. मग खऱ्या अर्थानं काहीतरी वासराचं नुकसान होण्यापेक्षा आणि त्यांचं पण बाब्याचं नुकसान होण्यापेक्षा आम्ही स्वतंत्र पायऱ्यात पाळण्याचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर मग आम्हाला भेटले की ज्यांनी खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्रात काम केलेलं आहे असे जुने जाणते, ज्यांना 20-25 वर्षाचा असा जुना अनुभव आहे, ते रेट्रेचे आमचे आदरणीय आनंद पैलवान हे भेटले. त्याच्यानंतर आनंदा पैलवान म्हणतात त्यांना, तर ते भेटले आम्हाला. ते भेटल्यानंतर मग त्यांच्याकडे जो काही सर्जा नावाचा बैल होता, तर तो सर्जा नावाच्या बैलासोबत आपण पायरा करायचं ठरवलं. मग आपण 26व्या गटात 5 नंबर तासावरती आलो आणि 26व्या गटात 5 नंबर तासावरती आपली गाडी सुंदररित्या पळाली. गटाला आपण सुट्टा निकाल घेतला, त्याच वेळेस वाटत होते की नक्कीच आपण सेमी पण चांगल्या पद्धतीने पळू. मात्र 8व्या सेमीत आपली 2 नंबर तासावर गाडी लागली. पलीकडे सुद्धा खूप सुंदर बैल होती, बॅडॉन आणि एक शेजारी बैल होता त्याच्या कुठला मला माहित नाही. आणि आपला सर्जा आणि सुंदर असा, म्हणजे आनंदा पैलवान आहेत ते, त्यांचा सर्जा आणि आपला सुंदर सुंदर गाडी पळाली आणि शेवटी गाडी सेमीफायनलला सामन्यात उतरली. मग आता सामन्यात उतरल्यानंतर करायचं काय? तर खऱ्या अर्थानं ज्यांनी या बैलगाडी क्षेत्रात कार्य केलेत असे आमच्या आनंदा पैलवान यांनी निर्णय घेतला की बाबा चला एक त्यांचा बैल आणि एक आपला बैल, तर एवढा पळवायचा निर्णय घेतला. मग त्यांना मोठ्या मनानं सांगितलं की बाबा तुमचा सुंदर पळवा. याबद्दल मी आनंदा पैलवान यांचं खऱ्या अर्थानं आभार मानतो, कारण त्यांच्यासारख्या जुन्या लोकांची आपल्याला या क्षेत्रात गरज आहे. त्यांचा अनुभव किती महत्वाचा असतो बघा. एखादा बैलगाडी मालक सांगतो की तुम्ही स्वतः तुमचा बैल पळवा, त्याच्यासाठी खूप मोठं मन लागतं. कारण प्रत्येकाला वाटत असतं की आपला बैल फायनलला पळावा, फायनलला गुलालात राहावा. पण त्यांना एकदम इतक्या मोठ्या मनानं ज्या पद्धतीनं सांगितलं की बाबा तुमचा सरंजीसर खोंड पळवा, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. परवाच्या मैदानात आपण पाहिलं की मांगडे तात्यांनी जी भूमिका घेतली होती तीच भूमिका आनंदा पैलवान यांनी घेतली. कारण या लोकांना बैलगाडी क्षेत्र टिकवायचंय आणि पुढे न्यायचंय. म्हणूनच मी म्हणत असतो की नेहमी संघटनेने या क्षेत्रात गरज आहे. सकाळी थोडासा दुःखी होतो कारण काही काही युट्यूब चॅनलवाल्यांनी आपल्या सुंदरला दाखवलं नाही. चला ठीक आहे, तो त्यांचा प्रश्न काही दाखवायचं का नाही. वाईट वाटलं कारण बऱ्याच चॅनलचे व्हिडिओ बघितले की कोण कोण आले, तर याच्यामध्ये आपला सुंदर दाखवला नाही का दाखवला नाही. शेवटी प्रत्येकाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा प्रश्न आहे आणि माझा आणि युट्यूबरचा वाद याच्यात आता मी काही जास्त बोलणार नाही, कारण तो वाद आता मी मिटवता घेतोय. पण या व्हिडिओच्या माध्यमातून पण त्या युट्यूबर्स वाल्यांना पण आव्हान करतोय, कृपया माझ्या वैयक्तिक जीवनावरती टीका टिप्पणी करू नका. आणि जसं तुम्हाला काय वाटतंय त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मार्गानं, मी माझ्या मार्गानं. मात्र जर कोणी माझ्या विरोधात टीका टिप्पणी केली तर त्याला माझं उत्तर नक्कीच असेल. त्याच्यामुळं तुम्ही काय दाखवायचं काय नाही हा तुमचा व्यक्तिगत अधिकार आहे. आणि आपल्यातला वाद हा या व्हिडिओच्या माध्यमातून मी आत्ताच सांगतो हा इथंच संपलेला आहे. मग संडे यादव असतील, मैदान रिपोर्टर असतील, मग आमचे धनाजी पिसळ असतील किंवा चांगभलेवाले असतील, या सगळ्यांना सांगतो की आपल्यात काही वाद नव्हता. जी काही वैचारिक वाद होता त्या वादावर आता कुठेतरी पडदा पाडण्याचा माझा विचार आहे. त्यामुळं तुम्ही स्वतंत्र आहे, तुम्हाला जे काही दाखवायचं आहे ते तुम्ही दाखवू शकता. मला जे योग्य वाटेल ते मी दाखवेल. त्याच्यामुळे वैयक्तिक हेवे दावे आमचे कुणाचे नाहीत. त्याच्यानंतर मग सेमीला सामना झाल्यानंतर आमचे मार्गदर्शक आनंदा पैलवान यांनी ज्या पद्धतीनं निर्णय घेतला की बाबा आपला सुंदर पळवा आणि त्यांचा बॅडॉन पळवा, मग आता वाटलं होतं कारण नुकतीच 8व्या सेमीत असल्यामुळे लगेच फायनल पुकारली होती. म्हणजे 5 मिनिटाचा पण ब्रेक मिळाला नव्हता आणि त्यात आपल्या वासराचा 4था फेरा होता. कारण गटाला आपली गाडी 2 वेळा पळाली होती, सेमीला 1, 3 आणि आता फायनलला 4थ्यांदा पळणार होती. त्याच्यामुळं म्हटलं चला आता दोन्ही आदत खोंडच पळूया. कसे पळतायत माहित नव्हतं कारण पहिल्यांदाच, म्हणजे आज पहिल्यांदाच बघा आपण गटाला 2 फेऱ्यात पळलो, म्हणजे सरजायबर पडलो, बाब्याबर पडलो आणि परत फायनलला 3र्या फेऱ्यात. म्हणजे आज सुंदरचं नशीबच म्हणायला लागेल कारण त्याला आज एका फायनलमध्ये जवळजवळ एका मैदानात 3 फेऱ्यात पळायला लागलं. असं खूप कमी होतं आणि त्यासाठी खरं आता नशीब लागतं. आणि खरंच आज आपलं नशीब चांगलं होतं, आपल्या नशिबात गुलालच होता. त्याच्यामुळं हे झालं, फायनलला गाडी तर इतकी सुंदर पळाली कारण शेवटी एक आदत एक बैलचं मैदान होतं. त्याच्यामुळं
प्रत्येकाकडे एक बैल होता आणि एक आदत होता, त्याच्यामुळे थोडीशी प्रत्येकाची बाजू वर चढ होती, मात्र आपल्याकडे दोन्ही आदतचे खोंड होते. पण मला एवढा विश्वास होता या खोंडांवरती, कारण यांचा पळ म्हणजे बाबॅडॉन सुद्धा खूप छान पळला बरं का, त्याचं सुद्धा करावं एवढं कौतुक कमीच आहे, कारण शेवटी दोन्ही बैल पळाली म्हणूनच एक नंबर झाला. आणि आपला सुंदर सुद्धा पळाला, ज्याला मी आज नवीन नाव दिले छोटा सरजा. हा आपला मोठा सरजा तर सगळ्यांना माहिती आहे, मात्र सुंदरचं आपण आजपासून नामकरण करतोय तर तो छोटा सरजा, कारण पुढच्या रणात तुफानच वेगळे, अगदी तुफान. तर पुन्हा एकदा वैभव कदमचं, सरपंच समीर भैया नेर यांचं पुन्हा एकदा आभार, कारण तुम्ही आम्हाला खूण दिला, त्याच्यामुळे मनापासून मी तुमचे आभार. तर अशा पद्धतीनं गाडी पळाली, गाडीला सुट्टी खूप झाली होती आणि सुट्टीमध्ये व्यवस्थित सुट्टी झाली, थोडासा झोला झाला होता नॉर्मल, पण काही नाही. पण मधल्या पुढं ज्या 100-200 फुटानंतर गाडीनं जो काय भन्नाट वेग घेतला होता ना, तर तो तुफानच होता, कारण प्रत्येकाचा एक आदत आणि एक बैल होते, नामांकित बैल होती सगळी. आणि त्याच्यात जावेद भाईंचा सरजा, सरजा तर सरजाचं पण कौतुक करावं एवढं कमीच आहे, कारण जावेद भाईंच्या सरजानं क्रमांक एक केला, त्याच्याबरोबर कोण आदत खोंड होतं हे मला काय माहित नाही. मी त्यासाठीच म्हणतो मी या बैलगाडी क्षेत्रात नाव काय, मला बऱ्यापैकी त्या खोंडांची नावं पण माहीत नसतात. तर जावेद भाईंच्या सरजाबर ज्यांनी एक नंबर केला त्यांचं देखील अभिनंदन करतो. आज विठ्ठलनांच्या मुलाचा वाढदिवस होता आभ्याचा, तर आभ्या तुला सुद्धा वाढदिवसाच्या या व्हिडिओच्या माध्यमातून शुभेच्छा. तुला दीर्घायुष्य लाभ, तुला भविष्यात जी काही तुझी स्वप्न आहेत, जी काही तुझ्या इच्छा आहेत, त्या सर्व पूर्ण हवेत. खऱ्या अर्थानं त्याला गाडी द्यायची होती, पण आज ठरवलंच होतं की जर गाडीचा गुलाल झाला, दोन नंबरचं बक्षीस जर केलं, तर ती जी गाडी येईल ती आभ्याला द्यायची. मात्र काय झालं की जे बाबॅडॉनचे मालक होते तर ते म्हटले, सर आम्हाला गाडी पाहिजे, आमची पहिलीच गाडी आहे या वस्त्राची, तर ती आठवण म्हणून आम्हाला ठेवायची. तर चला म्हटलं ठीक आहे, आभ्याला म्हटलं उद्या तुला बघू गाडीचं, गाडी तुला नवीन घेऊन देता येईल, काहीतरी आपण करू. पण मग ती गाडी घेतली, कारण जवळजवळ बक्षिसाची रक्कम साधारणतः 78,000-79,000 होती, त्याच्यात 4 वाटणीदार, कारण आनंदा पैलवान, मग आपला बाबॅडॉन, मग आपली वाटणी आणि अजून एक तो खोंड होता बाब्याबर पळायला, मग 4. मग अशा पद्धतीनं आनंद असतो बरं का ह्या क्षेत्रात, पैशासाठी कोण येत नसतं ह्या क्षेत्रात, गुलाल महत्वाचा असतो आणि तो गुलाल आपल्याला मिळाला त्याबद्दल, कारण आपण प्रामाणिकपणे काम करतोय. आपली दोन्ही बैलं चांगलेली आहेत, सरजा चांगला आहे, सुंदर चांगला आहे, बाकीची पण बैलं चांगलेली आहे, धीरा आहे आपला, म्हणजे काय की प्रत्येक जण इथं आलेला प्रत्येक जण हे करत असतो, गुलालात राहण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्याच्यानंतर ना मी एक उद्या पुसेगावच्या मैदानासंदर्भात खूप मोठी एक घोषणा करणार आहे, ती घोषणा मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल ती काय असणार आहे, कारण माझा चॅनल मॉनिटाईज झालाय आणि त्या चॅनलच्या माध्यमातून मला काही पैसे मिळालेले आहेत युट्यूबच्या, तर ते मी एका विशिष्ट चांगल्या कामासाठी वापरणार आहे, कारण युट्यूब चॅनल उघडून पैसा कमवणे हा माझा हेतू नाही आहे, मात्र तो पैसा मला मिळालेला आहे, कारण बरेच लोक मला म्हणतात तुम्ही सर मॉनिटाईज कशाला चॅनल केला असं तसं. अरे चॅनल मॉनिटाईज केला तर काही ना काही तर त्याचे पैसे मिळतील, आणि ते पैसे कुणाच्या तर जर सत्कारणी लागत असतील तर ते आहे, कारण शेवटी माझा चॅनल पडला की त्याच्यावर ॲड पडणार, आणि ॲडचे पैसे घेतो मी काय तो फुकट घेतोय का, आणि जे पैसे मला मिळणार आहेत तर मी ते सत्कारणीच लावणार आहे, कारण आपण पैशासाठी काही करणार नाही. त्याच्यामुळं जे काही 50-60,000 रुपये मला मॉनिटाईज झाल्यानंतर पर मंथ मिळत आहेत, तर त्याचा कुठं ना कुठंतरी एक चांगल्या कामासाठी विनियोग करण्याचा माझा विचार आहे, आणि त्या संदर्भात मी उद्या काही घोषणा करणार आहे, तर ते मी उद्या नवीन व्हिडिओ टाकून तुम्हाला सांगेलच. पुन्हा एकदा आता आज ज्यांनी आपली गाडी आणली ते विठ्ठल नाना, त्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण विठ्ठल नाना आहेत, त्यांची निष्ठा, आमचं सर्वांचं प्रेम, हे सगळे एकत्र असल्यामुळेच आपण नेहमी गुलालात आहोत, त्याबद्दल खऱ्या अर्थानं विठ्ठल नानांचे तर मनापासून आभार, कारण त्यांच्या साथीशिवाय हे होऊ शकत नाही. कारण मी नेहमी म्हणतो की महाराष्ट्रात सर्वाधिक उत्कृष्ट ड्रायव्हर पैकी एक ड्रायव्हर आहेत, याचा अर्थ बाकीचे ड्रायव्हर चांगले नाहीत असं म्हणण्याचा उद्देश माझा अजिबात नाही, मात्र नानांवरती माझं खास प्रेम आहे, खास जीव आहे, कारण या माणसाला पहिल्यापासून मी पाहतोय, म्हणजे अगदी सासवडला माझे पैसे पडल्यापासून ते आतापर्यंतचा इतिहास. कारण बरेच जण लोक म्हणतात फक्त तुम्ही इतर लोकांना पण पैरे देत नाहीत, काय देत नाहीत, मात्र तसं काही नाही बरं का, आपण महाराष्ट्रातील सर्व बैलांना पैरे देऊ, मात्र कसं आहे की त्या बैल पळण्याजोगा असावं, म्हणजे त्या पैऱ्यात पळण्याजोगा असेल तर देण्यास ही असते, नाहीतर काय होतं की आपण एवढ्या ह्याच्यात येणार बैल देण्याला काहीच विरोध नाही कुणाला, म्हणजे सर्वसामान्याला द्यायला काहीच विरोध नाही, मात्र जर तर त्या गतीचा नसेल तर मग कुठं ना कुठं तर आपल्या गडीत फसत असतं. त्याच्यामुळे प्रत्येकाला आपण देण्याचा विचार आहे, तर नक्कीच आता हा खूप उशीर झालेला आहे, घरी पण जायचं आहे बघा. त्याच्यानंतर आता उद्या अकॅडमीला सकाळच्या परी लेक्चर्स असतात, आज अकॅडमीच्या लेक्चरला सुट्टी मिळाली, उद्या परत मला मुंबईला पण जायचं आहे, बरंच काम आहे, त्यामुळं थोडंसं आता या व्हिडिओच्या माध्यमातून थांबतो. तुमचा आशीर्वाद आहेत,
तुमचे प्रेम आहेत म्हणूनच मी हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. याच्या माध्यमातून कुणाला दुखवण्याचा कुणाला ट्रोल करण्याचा अजिबात विषय नाही रे. ज्या लोकांना असं वाटतं की रंजित सर हे मुद्दाम बोलत असतात आपल्या पब्लिसिटीसाठी बोलत असतात तर असं अजिबात नाही रे. मी एक कसं आहे की मी सुद्धा एक सर्वसामान्य कुटुंबातूनच आलोय. असं काही खूप सारं कोट्याधीशात झालो असलो तरी पण सर्वसामान्य कुटुंबातूनच आले त्याच्यामुळे मला सुद्धा गरिबीची माहिती आहे. मी सुद्धा अगदी हलाकीचे जीवन जगले पण मला त्याचं भांडवल अजिबात करायचं नाही. आणि आज जे मी जगतोय आणि माझा हा स्वभावच आहे. माझा स्वभाव बऱ्याच जणांना विचारा तुम्ही की फलटणमध्ये तुम्ही विचारू शकता की रंजित सर कसा माणूस आहे की मला जे काही मनात असतं ते मी बोलतो. असं मी मनात कोणाचा विषय मागं बोलत नाही. असं कोणाविषयी मागं चर्चा करण्यात मला अजिबात आवडत नाही. जे काय आहे ते रोखटोक परखड आणि स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मी आज एखाद्याच्या विरोधात बोललो ते माझा वैचारिक वाद तरी उद्या मी त्याला फोन करतो अरे काय चाललंय काय नाही असं तसं. म्हणजे माझा व्यक्तिगत वाद कोणाशीच नाही आणि कोणाशीच नसेल. भविष्यात आपल्या सगळ्यांना सर्वांची गरज आहे. सर्वांनी आपण एकजुटीनं राहूया. माझं म्हणणं फक्त एकच आहे जिथं चुकतंय तिथं तुम्ही बोला. आणि आता शेवटी कसं मी बोललो एकदा की जिथं चुकतंय तिथं तुम्ही बोला. तुम्हाला व्यक्त व्हायचं असेल तर व्हा नसेल व्यक्त तरी मी त्याविषयी काय बोलणार नाही. पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व युट्यूबर्सला सांगतो आपला कोणाचाही वाद नाही आणि आपण सर्व वैचारिक वादातून पुढे आले आहोत. मात्र कोणाच्या व्यक्तिगत जीवनावरती किंवा व्यक्तिगत टीका टिप्पणी अजिबात करू नका कारण प्रत्येकाला व्यक्तिगत जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि तो प्रत्येकानं जगावा. भारतीय राज्यघटनेनं तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले त्या स्वातंत्र्याचा मनसोक्त लाभ घ्यावा. मात्र ते मर्यादित स्वातंत्र्य अमर्यादित नाही. त्याच्यामुळे बोलताना थोडासा विचार करा आणि बोलावा. त्याच्यामुळे पुन्हा एकदा सांगतो युट्यूबर्स तुमचा माझा वाद काही नाही. आज या वादावर मी पडदा टाकतो. जय हिंद जय महाराष्ट्र.